Hello students, welcome in the online lecture. This is the second lecture on the topic biodiversity conservation and environmental issues. In the last lecture we will study about the levels of biodiversity, patterns of biodiversity. In this lecture we will study about the next point in the topic, that is the biodiversity current scenario, causes of loss of biodiversity, causes of biodiversity losses. या लेक्चरमध्ये आपण बघा विद्यार्थ्यांना पुढचं पॉईंट स्टडी करणार आहे बायोडायव्हर्सिटीचा करंट सिनेरिओ, आत्ताची सध्याची परिस्थिती काय आहे बायोडायव्हर्सिटीची, बायोडायव्हर्सिटी लॉस होण्या पाठीमागची कारणं काय आहेत, बायोडायव्हर्सिटी लॉस होते ह्याच्या पाठीमागची कारणं बघणार आहे आपण. त्याच्याबरोबर वेगवेगळ्या स्पेसीजचे टाईप्स बघणार आहे अकॉर्डिंग टू द IUCN. त्याच्यानंतर आपण कॉन्झर्वेशन ऑफ बायोडायव्हर्सिटी हा पॉईंट स्टडी करणार आहे, ज्याच्यामध्ये आपण दोन प्रकारचे कॉन्झर्वेशनचे टाईप्स बघणार आहे, एक सिटू कॉन्झर्वेशन आणि इन सिटू कॉन्झर्वेशन आणि बायोडायव्हर्सिटी ॲक्ट याविषयी आपण या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण पहिला पॉईंट जो आहे बायोडायव्हर्सिटी करंट सिनेरिओ हा पॉईंट आपण स्टडी करूया. तर बायोडायव्हर्सिटी करंट सिनेरिओ म्हणजे बायोडायव्हर्सिटीची सध्याची असणारी परिस्थिती काय आहे ह्याच्याविषयी आपण याच्यामध्ये स्टडी करणार आहे. तर जनरली आपल्या इंडियामध्ये किती स्पेसीज आहेत, किती स्पेसीज फाउंड झालेले आहेत किंवा डिस्कवर झालेले आहेत, ही परिस्थिती सध्याची कशी आहे याचा स्टडी आपण इथं करणार आहे. हाऊ मेनी स्पेसीज डू रिअली एक्झिस्ट ऑन अर्थ अँड हाऊ मेनी ऑफ देम आर फाउंड इन इंडिया. आपल्या अर्थवरती किती स्पेसीज आहेत, एक्झॅक्ट किती स्पेसीज आहेत आणि त्यापैकी इंडियामध्ये किती फाउंड होतात हे सांगणं खरं तर डिफिकल्ट आहे. इट इज डिफिकल्ट टू कम टू कॉन्सेस about the exact number of species that are present on earth today. त्याचा एक्झॅक्ट नंबर किती आहे आपल्या अर्थवरती हे सांगणं तसं डिफिकल्ट आहे, कारण की अजूनही बायोडायव्हर्सिटीचा शोध लागत जातो आहे. नवीन स्पेसीज डेव्हलप होत जात आहेत किंवा नवीन नवीन स्पेसीज शोधून काढल्या जात आहेत. त्यामुळे एक्झॅक्ट करंट सिच्युएशन काय आहे, किती प्रकारच्या स्पेसीज बायोडायव्हर्सिटीमध्ये आहेत हे एक्झॅक्ट नंबर सांगणं तसं डिफिकल्ट आहे. Though 1.5 million species have been documented as per IUCN data in 2004 so far, we are yet to study lot more than these. IUCN म्हणजे इंटरनॅशनल युनियन काउन्सिल फॉर नेचर अँड नॅशनल कॉन्झर्वेशन ही जी कमिटी आहे त्याच्याकडून काय केलं जातं तर वेगवेगळ्या स्पेसीज ज्या आहेत त्यांचा रेकॉर्ड ठेवला जातो. त्या स्पेसीजचं रेकॉर्ड तिथं ठेवलं जातं. तर त्यांनी 2004पर्यंत रेकॉर्ड जे आहे त्यांचं ते काय सांगतं आहे की 1.5 मिलियन स्पेसीज डॉक्युमेंट झालेले आहेत IUCNकडून आत्तापर्यंत स्टडी केलेल्या. आणि मग 2004पासून आज सध्या 2022पर्यंत कितीतरी स्पेसीज आणखी स्टडी केल्या असतील, म्हणजे ह्याच्यामध्ये आणखी संख्या वाढलेली असेल. वी आर ऑल्सो अनअवेअर अबाउट स्पेसिएशन प्रोसेस दॅट माईट हॅव कंटिन्यूड. आपल्याला एक्झॅक्ट असं स्पेसिएशनची जी प्रोसेस आहे कंटिन्युअस सुरू असते त्याच्याविषयी आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही. किती स्पेसीस नवीन डेव्हलप झाल्या हे आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही. मोस्ट ऑफ द स्टडीज दॅट हॅव बीन कॅरिड आउट आर इन टेम्परेट रिजन्स, tropical rainforest. The major diversity hubs are yet to be explored completely. अजूनही ट्रॉपिकल रेनफॉरेस्टमध्ये मेजॉरिटी डायव्हर्सिटी सापडते, खूप सारी डायव्हर्सिटी जी आहे तिथं आहे, तर त्याच्या अजूनही कंप्लीट स्टडी झालेला नाही. सम exorbitant numbers like exist of 20 to 50 million varieties have been made. इथं आपल्याला कसं कळतं की 20 ते 50 मिलियन व्हरायटीज तिथं तयार झालेल्या आहेत. बट रॉबर्ट मे हॅज गिवन कन्व्हिनियन्सिंग एस्टिमेट अबाउट 7 मिलियन स्पेसीज अराउंड द ग्लोब. रॉबर्ट मे या सायंटिस्टनं जवळपास 7 मिलियन स्पेसीज सांगितलेले आहेत ग्लोबच्या अराउंड असणाऱ्या. ऑब्झर्व द गिवन पाय चार्ट and find out the relative share of varieties, various plants and animals group in existing knowledge of biodiversity. आपण हा पाय चार्ट बघणार आहे आणि ज्याच्यामध्ये आपण सध्या करंट नॉलेज जे आहे आपल्या बायोडायव्हर्सिटीविषयीचं एक्झिस्टिंग असणारं त्याच्याविषयी आपण याच्यामध्ये स्टडी करणार
आहे. तर पहिला जो पाय चार्ट आहे तो काय दाखवतोय बघा. पहिल्या पाय चार्टमध्ये तुम्हाला नोन स्पेसीज ऑफ ऑर्गॅनिझम्स दाखवते. सगळ्या ऑर्गॅनिझमच्या नोन असणाऱ्या स्पेसीज दाखवते. टोटल नंबर रफली 18 लाख स्पेसीज आहेत त्याच्यामध्ये. मग प्रोटिस्ट दाखवलेत ऑरेंज कलरनं. त्याच्या अगोदर दाखवलेले आहेत, थोड्याशा दाखवलेल्या आहेत ते युबॅक्टेरिया. त्याच्यानंतर पिंक कलरनं दाखवलेले आहेत फंगाय. त्याच्यानंतर ग्रीन कलरनं दाखवलेले आहेत ते प्लांट्स आणि व्हायोलेट कलरनं दाखवलेले आहेत ते आहेत ॲनिमल्स. त्याच्यानंतर सेकंड बी पाय चार्ट जो आहे तो बी पाय चार्ट काय दाखवतोय बघा. नोन स्पेसीज ऑफ ॲनिमल्स, आपल्याला माहीत असलेल्या ॲनिमलच्या नोन स्पेसीज सांगितलेले आहेत. रफली 13,15,378 स्पेसीज ऑफ ॲनिमल्स आर रेकॉर्डेड इन द IUCN. IUCNनं रेकॉर्ड केलेल्या ह्या स्पेसीज आहेत, ज्याच्यामध्ये व्हर्टिब्रेट ॲनिमल्स आहेत 58,498 स्पेसीज आहेत. अँड द इनव्हर्टिब्रेट्स आर 12,56,880 स्पेसीज आहेत. मग त्याच्यामध्ये नॉन इनव्हर्टिब्रेट्समध्ये क्रस्टेसियन्स, इकायनोडर्म्स, स्पॉन्जेस, निडारियन्स, रोटिफर्स, फ्लॅटवर्म्स, मोलुस्कन्स, ॲनिलिड वर्म्स, निमॅटोड वर्म्स, अरॅक्निड्स अँड इन्सेक्ट्स येतात. इथं असणारे हा सगळा मोठा जो ग्रुप दाखवलेला आहे हा सगळा इन्सेक्टचा. इन्सेक्ट बायोडायव्हर्सिटी खूप आहे इंडियामध्ये किंवा वर्ल्डमध्ये. सगळ्या इन्सेक्टची डायव्हर्सिटी खूप सापडते, त्यांचा नंबरसुद्धा खूप सापडतात. इथं तुम्हाला दाखवलेले आहेत या बाजूला व्हर्टिब्रेट ॲनिमल्स, त्याच्यामध्ये फिश दाखवलेले आहेत, ॲम्फिबियन्स, रेप्टाइल्स, बर्ड्स आणि मॅमल्स दाखवलेले आहेत. टोटल व्हर्टिब्रेट ॲनिमल्सची संख्या, स्पेसीजची संख्या आहे 58,498. देन थर्ड सी पाय चार्ट शोज द नोन स्पेसीज ऑफ प्लांट्स. सी चार्टमध्ये पाय चार्टमध्ये आपल्याला माहीत असलेल्या प्लांट्सच्या स्पेसीज दाखवलेल्या आहेत. आणि टोटल नोन प्लांट स्पेसीज आर 2,87,655 स्पेसीज फाउंड झालेले आहेत किंवा स्टडी झालेले आहेत, रेकॉर्ड झालेले आहेत. त्याच्यामध्ये फर्न येतात, मॉसेस येतात, कोनिफर्स येतात, फ्लॉवरिंग प्लांट्स येतात, इथं असणारे फ्लॉवरिंग प्लांट्स आणि मोनोकॉट्स येतात त्याच्यामध्ये फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये. आणि फ्लॉवरिंग प्लांट डायकॉट्सची संख्या जास्त आहे. मेजॉरिटीली डेव्हलप्ड प्लांट्स कोणते असतात तर डायकॉट्स असतात. फ्लॉवरिंग प्लांट्स ते इथं दाखवलेले आहेत. ऑल दीज आर द पाय चार्ट शोज द ग्राफिक रिप्रेझेंटेशन ऑफ नोन ॲनिमल अँड प्लांट ग्रुप्स. याच्यामध्ये आपल्याला नोन माहीत असलेले ॲनिमल आणि प्लांट ग्रुप्स माहीतही होतात. या डायग्रामवरून आपल्याला काय समजलं की किती प्रकारचे व्हर्टिब्रेट प्रोटिस्ट ॲनिमल्स आहेत, फंगाय आहेत, प्लांट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, युबॅक्टेरिया आहेत. पण या डायग्राममध्ये आपल्याला कुठेही प्रोकॅरियोट्स ॲनिमल्सचा कुठेही उल्लेख जास्त कुठं दाखवलेला नाही बघा. इन द डायग्राम वी डू नॉट फाइंड एनी डाटा ऑफ प्रोकॅरियोट्स. कुठेही आपल्याला प्रोकॅरियोट्सचा डाटा माहिती झालेला नाही. सेव्हरल मोनेरन स्पेसीज आर नॉट कल्टिवेबल अंडर लॅबोरेटरी कंडिशन्स. बऱ्याच मोनेरन स्पेसीज म्हणजे बॅक्टेरियल स्पेसीज किंवा प्रोकॅरियोटिक सेलच्या स्पेसीज ज्या आहेत त्या लॅबोरेटरीमध्ये ग्रो होऊ शकत नाहीत, कल्टिवेट होऊ शकत नाहीत, त्यांचा स्टडी होऊ शकत नाही. Also conventional taxonomic method are not suitable for identification of prokaryotic species. आता वापरली जाणारी जी टॅक्झॉनॉमिक मेथड आहे स्पेसीज शोधून काढण्याची किंवा त्यांचं क्लासिफिकेशन करण्याची, ती मेथड आपण प्रोकॅरियोट्सवरती अप्लाय करू शकत नाही. इंडिया बोस्ट्स अ हँडसम शेअर ऑफ 8.1% ऑफ टोटल बायोडायव्हर्सिटी वेल्थ ऑफ द अर्थ. आपल्या इंडियाकडून जवळपास 8.1% एवढी बायोडायव्हर्सिटी शेअर केली जाते. म्हणजे वर्ल्डमधल्या बायोडायव्हर्सिटीमधला 8.1% पार्ट जो आहे बायोडायव्हर्सिटीचा तो आपल्या इंडियामध्ये फाउंड होतो. वन ऑफ द 12 मेगा डायव्हर्सिटी कंट्रीज ऑफ द ग्लोब, इंडिया हॅज 2.4% ऑफ टोटल लँड एरिया ऑफ द वर्ल्ड. 12 मेगा डायव्हर्सिटी असणाऱ्या कंट्रीजपैकी एक आपली इंडिया येते, आपला भारत देश एक येतो, ज्याच्यामध्ये अर्थचं जो लँडचा जो पर्टिक्युलर एरिया आहे 2.4% आहे. We have identified around 45,000 plant species and nearly double the number of animal varieties from our natural wealth. आपल्या इंडियाचं पर्टिक्युलर जर कन्सिडर केलं तर आपल्या इंडियाकडून जवळपास 45,000 प्लांट स्पेसीस डिस्कवर झालेले आहेत इंडियामधल्या आणि त्याच्या डबल म्हणजे जवळपास 90,000
ॲनिमलच्या स्पेसीस आत्तापर्यंत आपल्या बायोडायव्हर्सिटीमधल्या स्टडी झालेल्या आहेत. If we consider May's estimate of global biodiversity, we have recorded only 22% of our natural wealth. मेच्या अभ्यासानुसार आत्तापर्यंत फक्त 22% बायोडायव्हर्सिटीचा अभ्यास झालेला आहे वर्ल्डमधल्या, असं मेच्या डिस्कवरीवरून दिसून येतं. This situation underlines the need of taxonomists to study the biodiversity. याच्यावरून असं लक्षात येतं की बायोडायव्हर्सिटीचा स्टडी केला गेला पाहिजे. टॅक्झॉनॉमिस्टने त्याच्यावरती खूप स्टडी केला पाहिजे. बट मेजर कन्सर्न इज द पॉसिबिलिटी ऑफ लॉस ऑफ दीज व्हरायटीज बिफोर यू आयडेंटिफाईड देम बिकॉज ऑफ ॲक्टिव्हिटीज लाईक रिक्लॅमेटेशन अँड डिफॉरेस्टेशन. बघा, असं होऊ शकतं की जर आपण जास्त स्टडी पटपट केला नाही टॅक्झॉनॉमीचा किंवा बायोडायव्हर्सिटीचा जर जास्त स्टडी केला नाही, तर आत्ता सध्या चाललेलं जे एन्व्हायरमेंटमधले चेंजेस असतील किंवा डिफॉरेस्ट्रेशन असेल, पोल्युशन असेल, या सगळ्यामुळं काही स्पेसीस स्टडी करण्यापूर्वीच नष्ट होऊ शकतात. अशा स्पेसीसचा आपल्याला रेकॉर्ड करता येणार नाहीत. अशा व्हरायटीज ज्या आहेत स्पेसीसच्या त्या आपल्याला रेकॉर्ड करता येणार नाहीत. मग हे जे लॉस आहे बायोडायव्हर्सिटीचा, म्हणजे काही स्पेसीस डेड होतात, निघून जातात आणि आपल्याला माहितीही होऊ शकणार नाहीत. हे होण्यापाठीमागचं कारण काय आहे हे आपल्याला नेक्स्ट पॉईंटमध्ये स्टडी करायचं आहे, ज्याचं नाव आहे लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी. लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी लीड्स टू द ओव्हरऑल इनबॅलन्स इन द इकोसिस्टीम. जर बायोडायव्हर्सिटीचा लॉस होत गेला तर आपल्या इकोसिस्टीममध्ये इम्बॅलन्स होणार आहे. द चीफ सिरियस अस्पेक्ट ऑफ लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी इज एक्सटिंक्शन ऑफ स्पेसीज. लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी होण्यापाठीमागं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे एक्सटिंक्शन ऑफ स्पेसीज, म्हणजे बऱ्याच स्पेसीज नष्ट होऊन जाणं. There are 3 types of extinction, was natural extinction, mass extinction and man-made extinction. 3 प्रकारचे एक्सटिंक्शन असतं. नॅचरल एक्सटिंक्शन, नेचरकडूनच काही स्पेसीज नष्ट केल्या जातात. मास एक्सटिंक्शन आणि तिसरा प्रकार येतो मॅन-मेड एक्सटिंक्शन. असे 3 प्रकारचे एक्सटिंक्शन येतं. डॅमेज टू बायोडायव्हर्सिटी टेक प्लेस ड्यू टू बोथ नॅचरल अँड मॅनमेड रिझन्स. बायोडायव्हर्सिटीला डॅमेज होणं किंवा बायोडायव्हर्सिटीचा लॉस होणं हे 2 कारणामुळे होऊ शकतं. एक तर नॅचरल आणि दुसरं म्हणजे मॅनमेड कॉजेसमुळं. तर नॅचरल रिझन्स कोणते आहेत? नॅचरल रिझन्स इन्क्लूड फॉरेस्ट फायर्स, जंगलांना आग लागणं नॅचरल आहे ते येतं. अर्थक्वेक्स, भूकंप येणं, व्हल्कॅनिक इरप्शन्स एक्सेट्रा आर द नॅचरल रिझन्स फॉर द लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी. बायोडायव्हर्सिटीचा लॉस होण्यासाठी नेचरकडून होणाऱ्या ह्या गोष्टी, मग सुनामीसुद्धा येते ह्याच्यामध्ये. सुनामी असेल, फ्लड असेल, अर्थक्वेक असेल, व्हल्कॅनिक इरप्शन्स असतील, फॉरेस्ट फायर्स असतील. all these things are responsible for the loss of biodiversity. All these things are the natural causes to loss of the biodiversity. Biodiversity लॉस होण्यापाठीमागची ही सगळी नॅचरल कारणं आहेत. आता काही मॅनमेड रिझन्ससुद्धा आहेत. मग मॅनमेड रिझन्स कोणते येतात? तर हॅबिटॅट डिस्ट्रक्शन असेल, हॅबिटॅटचा लॉस करणं असेल, हंटिंग असेल, सेटलमेंट असेल, ओव्हर एक्सप्लॉयटेशन असेल आणि रिकॅलॅमिटेशन असेल. तर या सगळ्या मॅनमेड कॉजेसमुळे सुद्धा बायोडायव्हर्सिटीचा लॉस होतो. वी आर अवेअर ऑफ 5 मास एक्सटिंक्शन्स ड्युरिंग व्हेरियस स्टेजेस ऑफ हिस्ट्री ऑफ अर्थ. 5 प्रकारचे मास एक्सटिंक्शन्स आपल्या अर्थवरती झालेले आहेत. मास एक्सटिंक्शन्स म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात स्पेसीज एक्सटिंक्ट होणं, ह्याला मास एक्सटिंक्शन असं म्हटलं जातं. मग 5 एक्सटिंक्शन्स कोणकोणते झालेले आहेत? तर बघा, मेजर मास एक्सटिंक्शन्स इव्हेंट्स ऑकर्ड बिटवीन क्रिटॅरियस अँड सिनोझिक पिरियड. क्रिटॅरियस आणि सिनोझिक पिरियडमध्ये एक झाला. बिटवीन ट्रॅझिक अँड ज्युरॅसिक पिरियड, ट्रॅझिक आणि ज्युरॅसिक पिरियडमध्ये झाला. बिटवीन पेर्मियन अँड ट्रियाझिक पिरियडमध्ये झाला. बिटवीन डेव्होनियन अँड कार्बोनिफेरस पिरियडमध्ये झाला. अँड बिटवीन ओव्हरडॉव्हिसियन अँड सिल्युरियन पिरियडमध्ये झाला. इन द जिओलॉजिकल टाइमस्केल वेअर प्लांट्स ॲज वेल ॲज ॲनिमल ग्रुप अंडरवेंट मास एक्सटिंक्शन. खूप साऱ्या प्लांट स्पेसीज आणि ॲनिमल स्पेसीजचं एक्सटिंक्शन ह्या 5 पिरियडमध्ये झालं. आता हे ज्युरॅसिक पिरियड तुमच्या लक्षात येईल लगेचच. ज्युरॅसिक नाव तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं आहे. बाकीचे सगळे पिरियड्स किंवा हे जे जिओलॉजिकल टाइम स्केल आहे याचा चार्ट तुम्हाला इव्होल्युशन हा जो टॉपिक आहे आपला
ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ हा जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये हा चार्ट दिलेला आहे, ज्याच्यामध्ये पिरियड, इरा याची माहिती तुम्हाला वाचायला मिळेल. आता त्याचं एक साधं सोपं उदाहरण द्यायचं झालं तर एक्झाम्पल अर्थवरती असणाऱ्या हिस्ट्रीमधले एक्झाम्पल आईस एज हे एक त्याचं एक्झाम्पल पुस्तकामध्ये दिलेलं आहे. द करंट लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी इज कन्सिडर्ड टू बी द 6th एक्सटिंक्शन विच इज प्रोग्रेसिंग ॲट ॲन अलार्मिंग रेट विच इज एस्टिमेटेड टू बी 100 to 1000 टाइम्स फास्टर दॅन प्री-ह्युमन टाइम्स. आत्ता 6वं बायोडायव्हर्सिटीचं मास एक्सटिंक्शन सुरू आहे असं समजलं जातं आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती प्लांट्स आणि ॲनिमल स्पेसीस एक्सटिंक्ट व्हायला लागलेले आहेत असं समजलं जातं. हे 6th एक्सटिंक्शन आहे. ह्युमन टाइम्स म्हणजे हे सगळे 5 जे पिरियड्स तुम्हाला सांगितले, 5 एक्सटिंक्शनचे इव्हेंट्स सांगितले तुम्हाला. क्रिटॅरियस आणि सिनोझोइक पिरियडमध्ये झालेलं, ट्रियाझिक अँड ज्युरॅसिक पिरियडमध्ये झालं, पर्मियन आणि ट्रियाझिक पिरियडमध्ये झालेलं, डिहोनियन आणि कार्बाइनिफेरस पिरियडमध्ये झालेलं, किंवा ऑर्डोव्हिसियन आणि सिल्युरियन पिरियडमध्ये झालेलं. यापेक्षा 100 ते 1000 पटींनी फास्ट एक्सटिंक्शन सुरू आहे असं समजलं जातं. एवढ्या फास्ट एक्सटिंक्शनची प्रोसेस आत्ता सध्या चालू आहे, मास एक्सटिंक्शनची असं म्हटलं जातं. इकॉलॉजिस्ट ब्लेम दिस इज टू ह्युमन इंटरव्हेनेशन इन नॅचरल हॅबिटेट्स. ह्याला सगळ्यात मोस्ट कारणीभूत कोण असेल मास एक्सटिंक्शनला, ह्या 6th मास एक्सटिंक्शनला? तर ह्युमन आहे. ह्युमननं इंटरव्हेनेशन केलं, नॅचरल हॅबिटॅट्समध्ये त्यानं इंटरफिअर केला. हे सगळ्यात मोठं कारण आहे असं इकॉलॉजिस्टचं म्हणणं आहे. दे डू नॉट फॉरगेट टू वॉर्म दॅट इफ द करंट ट्रेंड कंटिन्युअस वी माइट लॉस अबाउट 50% ऑफ बायोडायव्हर्सिटी. जर आत्ता असणारा ट्रेंड जो आहे, पोल्युशनचं प्रमाण जे आहे किंवा ह्युमनचं इंटरफिअर जो आहे नॅचरल हॅबिटॅटमध्ये होणारा, तो जर कंटिन्यू राहिला तर इकॉलॉजिस्टचं असं मत आहे की जवळपास आपण 50% डायव्हर्सिटी लॉस करू किंवा लॉस होईल. लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी इन एनी एरिया कॅन लीड टू द डिक्लाइन इन प्लांट प्रोडक्शन, lower resiliency to environmental disturbance like flood. It may also lead to alternation in environmental processes like disease cycles and plant productivity. जर बायोडायव्हर्सिटीचा लॉस असाच एखाद्या ठिकाणी होत गेला तर प्लांटचं प्रोडक्शन कमी होतं, त्याच्यामुळं एन्व्हायरमेंटल डिस्टर्बन्स होतो, मग फ्लडसारख्या पूर येण्यासारख्या गोष्टी होतात आणि ह्याच्यामुळं डिसीज सायकल बदलते, प्लांट प्रोडक्टिव्हिटी बदलते. हे सगळे कारणं होतात. तर आपण कॉजेस ऑफ बायोडायव्हर्सिटी बघूया. कॉजेस ऑफ बायोडायव्हर्सिटी लॉस होण्यापाठीमागचे काय कारणं आहेत हे आपण बघूया. देर आर 4 मेजर कॉजेस पॉप्युलरली नोन ॲज द एव्हिल क्वार्टर. यांना एव्हिल क्वार्टर असं म्हटलं जातं. बायोडायव्हर्सिटीचे लॉस होण्यासाठी कारणीभूत असणारी 4 कारणं म्हणून त्यांना एव्हिल क्वार्टर असं म्हटलेलं आहे. द फर्स्ट कॉज इज द हॅबिटॅट लॉस अँड फ्रॅगमेंटेशन. पहिलं कॉज जो आहे एव्हिल क्वार्टरमधला, क्वार्टर म्हणजे 4 तर एव्हिल म्हणजे राक्षस. बघूया आपण पहिलं कारण काय आहे. इट इज द प्राईम कॉज ऑफ डिस्ट्रक्शन रिडक्शन इन हे महत्त्वाचं कारण आहे डिस्ट्रक्शनचं. हॅबिटॅट डिस्ट्रक्शन हे महत्त्वाचं कारण आहे. रिडक्शन इन व्हास्ट नॅचरल हॅबिटॅट्स अँड लोकल डिग्रेडेशन बाय पोल्युशन क्रिएट क्रायसिस सिच्युएशन फॉर द लिव्हिंग बीइंग्स. रिडक्शन होण्यापाठीमागं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे पोल्युशन. बरेच हॅबिटॅट डिस्ट्रक्ट होण्यापाठीमागचं कारण पोल्युशन आहे आणि त्यामुळं तिथे असणारे लिव्हिंग बीइंग्स डिस्टर्ब होतात. लॉस ऑफ लोकल हॅबिटॅट ड्यू टू द ह्युमन ॲक्टिव्हिटीज क्रिएट्स थ्रेट टू मायग्रेटरी बर्ड्स ॲज वेल ॲज दोज ॲनिमल्स दॅट नीड लार्जर टेरिटोरीज. ह्युमन ॲक्टिव्हिटीजमुळं सुद्धा हॅबिटॅट लॉस होतो आहे. तुम्हाला माहिती आहे फॉरेस्ट तोडली जातात, डिफॉरेस्टेशन केलं जातं, त्यामुळं मेजर टेरिटरी लागणारी किंवा लार्जर टेरिटरी लागणारे जे ॲनिमल्स असतात ते डिस्टर्ब होऊन जातात. मायग्रेटरी बर्ड्स डिस्टर्ब होऊन जातात. ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट आर बीइंग लॉस्ट ॲट ॲन अलार्मिंग रेट. ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट त्यामुळं त्यांची संख्या कमी होत चाललेली आहे.
Tropical rainforest cover has reduced from 14% to 6% over the years. बऱ्याच वर्षांच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या 14% ट्रॉपिकल फॉरेस्टची जी संख्या होती ती 6%वरती आलेली आहे डिफॉरेस्टेशनमुळं. त्यामुळं हॅबिटॅट डिस्ट्रक्शन झालं की साहजिकच तिथं असणाऱ्या ऑर्गॅनिझम्सवरती त्याचा इफेक्ट होतो. त्यांची संख्या कमी होण्यावरती त्याचा परिणाम होत असतो. सेकंड कॉज आहे ओव्हर एक्सप्लॉयटेशन. द सेकंड कॉज आहे ओव्हर एक्सप्लॉयटेशन. बेसिक डिफरन्स बिटवीन ह्युमन बीइंग्स अँड अदर ॲनिमल्स इज दॅट ह्युमन्स हॅव द टेंडन्सी टू ॲक्युमुलेट बियॉन्ड देअर नीड्स. बाकीच्या ऑर्गॅनिझमपेक्षा ह्युमन बियनमध्ये काय फरक आहे तर त्याच्या टेंडन्सी काय आहे, त्याच्या नीड्स हळूहळू वाढतच जात असतात, ॲक्युमुलेट होत असतात, हळूहळू वाढतच जात असतात. दिस हॅज रिझल्टेड इन द ओव्हर एक्सप्लॉयटेशन ऑफ रिसोर्सेस विच इज टर्न कॉजेस थ्रेट टू व्हेरियस ऑर्गॅनिझम्स. याच्यामुळं काय होतं, ओव्हर एक्सप्लॉयटेशन केलं जातं, त्याच्या गरजा वाढत जातात आणि त्यामुळे नॅचरल रिसोर्सेसचा वापर जास्त प्रमाणात केला जातो आणि त्यामुळं ह्याचा इफेक्ट ऑर्गॅनिझम्सवरती होतो. त्याची जर उदाहरणं द्यायची झाली तर कॅन यू कोरिलेट दिस विथ डर्ट ऑफ फिश वी ऑब्झर्व नावडेज. ह्याच्यामुळं काय होतं आहे, फिशेसची संख्या बघा, फिश कंज्यूम करण्याची जी वाढलेली आहे म्हणजे किंवा फूड व्हॅल्यू जी आहे फिशेसची त्याच्यामुळे ते खूप प्रमाणात कंज्यूम केल्यामुळं असेल तर त्यांच्यामुळं फिशची संख्या किंवा फिश मधलं एक व्हरायटी आहे डर्थ ऑफ फिश ते आपल्याला बघायला मिळत नाही. डोडो बर्ड, सेटलर सी काऊ अँड पॅसेंजर पिजन आर फ्यू एक्झाम्पल्स ऑफ एक्सटेन्शन ड्यू टू ओव्हर एक्सप्लॉयटेशन. हे एक्सप्लॉयटेशनचा परिणाम होऊन एक्सटेंड झालेल्या स्पेसीसची जर उदाहरणं तुम्हाला द्यायची झाली तर डोडो बर्ड आहे, स्टेलर सी काऊ आहे किंवा पॅसेंजर पिजन आहे. हे सगळे पूर्णपणे एक्सटिंक्ट झालेले आहेत ड्यू टू द ओव्हर एक्सप्लॉयटेशन. नेक्स्ट कॉज आहे एलियन स्पेसीज इन्व्हॅजन. एलियन म्हणजे परदेशी स्पेसीजचं इन्व्हॅजन झाल्यामुळं, परदेशी स्पेसीज आपल्या इंडियामध्ये आल्यामुळं सुद्धा एक्सटेन्शन होऊ शकतं किंवा हॅबिटॅटमध्ये आल्यामुळं सुद्धा काही स्पेसीजवरती त्याचा इफेक्ट होऊ शकतो. बघा, व्हेन न्यू स्पेसीज गेट्स इंट्रोड्यूस्ड इन टू एनी सिस्टीम ॲक्सिडेंटली ऑर इंटेन्शनली देर आर चेंजेस दॅट इट प्रूव्ज हार्मफुल फॉर एक्झिस्टिंग स्पेसीज. जर इंटेन्शनली असेल किंवा इंटेन्शननी म्हणजे स्वतःहून असं काही व्हरायटी बाहेरून आणल्या जातात तसं असेल किंवा काही वेळा काय होतं तर नॅचरली ॲक्सिडेंटली काही स्पेसीज येतात. फॉर एक्झाम्पल आत्ता सध्या नॅचरली आलेली जर स्पेसीज म्हटलं तर कोरोना व्हायरस आहे. चायनामध्ये पहिल्यांदा त्याचं स्प्रेडिंग झालं होतं, तिकडून इंडियामध्ये लोक आल्यामुळं त्या कोरोना व्हायरसची एंट्री आपल्या इंडियामध्ये झाली. म्हणजे नॅचरली असेल किंवा इंटेन्शनली असेल एखादा नवीन स्पेसीज इंडियामध्ये आली तर त्याचा परिणाम, त्याचा हार्मफुल इफेक्ट एक्झिस्टिंग स्पेसीजवरती होतो. समटाईम्स इट कॅन लीड टू एक्सटेन्शन ऑफ लोकल स्पेसीज. याचा खरं काही वेळा परिणाम असा होतो की लोकल स्पेसीज एक्सटिंक्ट होण्याच्या मार्गावर जातात. इन सच अ केस इट इज कॉल्ड ॲज इन्व्हॅझिव्ह स्पेसीज. एक्झाम्पल द कॅरोट ग्रास. कॅरोट ग्रास हे एक त्याचं एक्झाम्पल आहे ज्याच्यामुळं इन्व्हॅझिव्ह स्पेसीज आहे. कॅरोट ग्रास म्हणजे काँग्रेस ग्रास तुम्ही म्हणता त्याला, ती इन्व्हॅझिव्ह स्पेसीज आहे, आपल्या इंडियामधली स्पेसीज नाही ती. लँटॅना अँड वॉटर हायसियंथ. इकॉर्निया असेल, इकॉर्निया ही सुद्धा इन्व्हॅझिव्ह स्पेसीज आहे, बाहेरून इंट्रोड्यूस केलेली ही स्पेसीज आहे, आलेली ही स्पेसीज आहे. त्यामुळं लोकल स्पेसीजवरती त्याचा इफेक्ट होतो. इंट्रोडक्शन ऑफ प्रिडेटर फिश नाईल पर्च इन लेक व्हिक्टोरिया प्रूव्ड डिलिटेरियस फॉर 200 लोकल स्पेसीज ऑफ सिचलीड फिश. प्रिडेटर फिश आहे नाईल पर्च लेक व्हिक्टोरियामध्ये सोडला गेला होता, त्याचं इंट्रोडक्शन झालं होतं आणि त्याच्यामुळं काय झालं तर 200 लोकल स्पेसीज होत्या सिचलीड फिशच्या, त्याच्यावरती त्यांची संख्या कमी होण्यापाठीमागं नाईल पर्च हा जो फिश आहे त्याची एंट्री रिस्पॉन्सिबल आहे. इन इंडिया इंट्रोडक्शन ऑफ आफ्रिकन कॅटफिश क्लॅरियस गॅरिएपिनस फॉर ॲक्वाकल्चर पर्पज हॅव प्रूव्ड हार्मफुल टू एंडेमिक कॅटफिश व्हरायटीज.
आफ्रिकन कॅटफिश आहे क्लॅरियस गारिएपिनस. हा फिश जो आहे ॲक्वाकल्चरसाठी, ॲक्वा जो बनवला जातो आपल्या घरामध्ये शोभेची वस्तू किंवा बऱ्याच ठिकाणी शोभेची वस्तू म्हणून ॲक्वा ठेवला जातो. फिश ॲक्वॅरियम ठेवलं जातं, त्याच्यामध्ये हा वापरला जातो कॅटफिश. आणि त्याचा इफेक्ट असा झाला की आपल्या इंडियामध्ये असणाऱ्या कॅटफिशच्या व्हरायटीज आहेत, त्या व्हरायटीजना त्याचा हार्मफुल इफेक्ट त्याच्यावरती झाला. वन ऑफ द मेजर रिझन ऑफ सच हार्मफुल इफेक्ट ऑफ एलियन स्पेसीज इज लॅक ऑफ लोकल प्रिडेटर. याचा परिणाम असा होतो की लोकल प्रिडेटरना त्यांचं फूड अवेलेबल होत नाही किंवा मिळत नाही हा एलियन स्पेसीजचं इंट्रोडक्शन झाल्यामुळं. आणि लास्ट फोर्थ कॉज जो आहे तो आहे को एक्सटिंक्शन. मेनी टाइम्स को इव्होल्युशन जे आपण बघितलं, स्टडी केलं ऑर्गॅनिझम्स अँड पॉप्युलेशन या टॉपिकमध्ये, की को इव्होल्युशन असतं, एकमेकांवरती म्युच्युअलिझम असणारे किंवा अवलंबून असणारे जे ऑर्गॅनिझम्स असतात किंवा प्रे प्रिडॅटर असतील तर त्यांच्यामध्ये कंटिन्युअस इव्हॉल्युशन प्रेमध्ये झालं तर प्रिडॅटरमध्ये होतं, किंवा कॉमेन्सॅलिझममध्ये असणारे दोन ऑर्गॅनिझम्स असतील तर दोन्हीमध्ये बरोबर इव्हॉल्युशन होत जातं, किंवा म्युच्युअलिझममध्ये असणारे दोन ऑर्गॅनिझम्स असतील तर साईड बाय साईड दोन्हीमध्ये इव्हॉल्युशन होत जातं. जसं त्यांच्यामध्ये को इव्हॉल्युशन होतं तसंच को एक्सटिंक्शनसुद्धा झालेलं आपल्याला दिसतं. तेच इथं सांगितलेलं आहे को एक्सटिंक्शनमध्ये. मेनी अ टाइम्स ऑर्गॅनिझम्स आर असोसिएटेड विथ इच अदर इन ऑब्लिगेटरी वे. आपण बघितलं आता एकमेकांवरती अवलंबून असतात ऑर्गॅनिझम्स, मग म्युच्युअलिझम असेल, कॉमेन्सॅलिझम असेल, प्रिडेशन असेल, पॅरासिटिझम असेल, अशा प्रकारे. इन सच केसेस एक्सटिंक्शन ऑफ वन व्हरायटी लीड्स टू लॉस ऑफ असोसिएट व्हरायटी फ्रॉम द इकोसिस्टीम. एकाचं एक्सटिंक्शन जर झालं तर दुसऱ्याचं सुद्धा एक्सटिंक्शन होतं. एकमेकांवरती अवलंबून असणाऱ्या दोन स्पेसीस साईड बाय साईड एक्सटिंक्ट होत राहतात. एक्झाम्पल, एक्सटिंक्शन ऑफ होस्ट फिश कॉजेस एक्सटिंक्शन ऑफ युनिक पॅरासाइट्स. होस्ट फिश जर एक्सटिंक्शन झालं तर त्याच्यावरती असणाऱ्या पॅरासाइट्सचं सुद्धा काय होणार आहे, एक्सटिंक्शन होणार आहे. को इव्हॉल्व्ड प्लांट पोलिनेटर अल्सो विल हॅव सच अ थ्रेट. को इव्हॉल्व्ड प्लांट आणि पोलिनेटर फोटोसुद्धा बघितला आपण, इमेजसुद्धा पुस्तकामध्ये आपल्या दिलेली आहे. पोलिनेटर बर्ड्स आणि फ्लावर्समध्ये असणारं किंवा प्लांटमध्ये असणारं रिलेशन. तर जर प्लांट स्पेसीस नाही, समजा बर्ड्स जे आहेत पोलिनेटर बर्ड्स ते जर एक्सटेंड झाले तर साहजिकच प्लांटमध्ये होणारं पोलिनेशन थांबणार आहे आणि प्लांट स्पेसीससुद्धा काय होणार आहेत, एक्सटिंक्ट होणार आहेत. हे आहेत डायव्हर्सिटी लॉस होण्यापाठीमागची कारणं. मग आता हे लॉस होत जात असताना होणारा इफेक्ट स्पेसीजवरती, मग स्पेसीस एक्सटिंक्ट होतात किंवा काही स्पेसीसची संख्या कमी होत जाते, त्यांना एंडेंजर्ड स्पेसीज होतात. हे IUCN मेंटेन केलेलं आहे. IUCN हे जे आहे इंटरनॅशनल युनियन फॉर कॉन्झर्वेशन ऑफ नॅचर अँड नॅचरल रिसोर्सेस, हे जी कमिटी आहे, युनियन आहे, यांच्याकडून रेड डाटा बुकमध्ये ह्याचं रेकॉर्ड ठेवलं जातं. इंटरनॅशनल युनियन फॉर कॉन्झर्वेशन ऑफ नेचर अँड नॅचरल रिसोर्सेस यांच्याकडून रेड डाटा बुकमध्ये ह्याची नोंद ठेवली जाते. कोणत्या स्पेसीसची नोंद ठेवली जाते बघा. when any species is totally eliminated from earth, it is called extinct species. Example, dinosaurs. When the number of members of a species starts dwindling, कमी होत चालली असेल समजा, it is said to be endangered species. And the International Union for Conservation of Nature and Natural Resources, IUCN, maintain the red data book also known as red list, where conservation status of plant and animal species is recorded. जी पूर्णपणे नष्ट झालेली आहे त्या स्पेसीसला एक्सटिंक्ट म्हटलं जातं. जी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे तिला एंडेंजर्ड स्पेसीस म्हटलं जातं. या सगळ्यांचा रेकॉर्ड इंटरनॅशनल युनियन फॉर कॉन्झर्वेशन ऑफ नॅचर अँड नॅचरल रिसोर्स यांच्याकडून मेंटेन केलं जातं रेड डाटा बुकमध्ये. नेक्स्ट पॉईंट आपल्याला स्टडी करायचं आहे कॅटेगरीज ऑफ स्पेसीज. IUCNनं मांडलेल्या ज्या कॅटेगरीज आहेत स्पेसीजच्या त्या आपल्याला इथं स्टडी करायच्या आहेत. IUCNचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, तो विचारला जाऊ शकतो. इंटरनॅशनल युनियन फॉर कॉन्झर्वेशन ऑफ नेचर अँड नॅचरल रिसोर्सेस. तर कॅटेगरीज बघूया स्पेसीजच्या. पहिली कॅटेगरी येते एक्सटिंक्ट स्पेसीज. एक्सटिंक्ट स्पेसीज कोणाला म्हणतात आत्ताच बघितलं आपण, ज्या स्पेसीज पूर्णपणे नष्ट झालेले आहेत, ज्याचा अर्थवरती कुठलाही भाग सापडत नाही किंवा लाईव्ह स्पेसीस सापडत नाही, त्यांना एक्सटिंक्ट स्पेसीज असं म्हटलं जातं. एक्सटिंक्ट अ डेसिग्नेशन अप्लाइड टू स्पेसीज इन विच द लास्ट इंडिव्हिज्युअल हॅज डायड or is not recorded.
ज्या स्पेसीज आत्ता नष्ट पूर्णपणे झालेल्या आहेत किंवा आत्ता सापडत नाहीत लाईव्ह कंडिशनमध्ये, त्यांना एक्सटिंक्ट असं म्हटलं जातं. सेकंड कॅटेगरी आहे एक्सटिंक्ट इन द वाईल्ड, अ कॅटेगरी कंटेनिंग दोज स्पेसीज हुज नंबर्स सर्वाइव्ह ओनली इन कॅप्टिव्हिटीमध्ये फक्त त्या सर्वाईव्ह झालेल्या आहेत किंवा सर्वाईव्ह होऊ शकतात, अन्यथा त्या एक्सटिंक्ट आहेत. अशा व्हरायटीजना एक्सटिंक्ट इन द वाईल्ड असं म्हटलं. नेक्स्ट आहे क्रिटिकली एंडेंजर्ड, अ कॅटेगरी कंटेनिंग दोज स्पेसीज दॅट पजेस ॲन एक्स्ट्रीमली हाय रिस्क ऑफ एक्सटिंक्शन विथ व्हेरी फ्यू सर्वायविंग मेंबर्स. 50 मेंबर्स जर समजा सर्वाईव्ह असतील, 50च फक्त एखाद्या स्पेसीजचे आणि बाकीचे सगळे नष्ट झाले असतील, तर ती क्रिटिकली एंडेंजर्ड स्पेसीज असं म्हटलं जातं, जी अगदी एक्सटिंक्शनच्या जवळच्या मार्गावरती आहे. अशा स्पेसीजना क्रिटिकली एंडेंजर्ड म्हटलं जातं. नेक्स्ट आहे एंडेंजर्ड, अ डेसिग्नेशन अप्लाय टू स्पेसीज दॅट पजेस अ व्हेरी हाय रिस्क ऑफ एक्सटिंक्शन ॲज अ रिझल्ट ऑफ रॅपिड population declining of 50 more than 70% over the previous 10 years. खूप लॉस झालेला आहे त्यांच्या व्हरायटीचा, 50% जास्त कमी पॉप्युलेशन झालेलं असेल, समजा 70% लॉस होत आलेलं असेल आणि 10 वर्षामध्ये 70% 10 वर्षामध्ये ते जाऊ शकतं, तर त्यांना एंडेंजर्ड स्पेसीज असं म्हटलं जातं. नेक्स्ट आहे वल्नरेबल स्पेसीज, अ कॅटेगरी कंटेनिंग दोज स्पेसीज दॅट पजेस अ व्हेरी हाय रिस्क ऑफ एक्सटिंक्शन ॲज अ रिझल्ट ऑफ रॅपिड पॉप्युलेशन डिक्लाइनिंग ऑफ 30 more than 50% ओव्हर द प्रिव्हियस 10 years. आत्तापर्यंत 30% डिक्लाइन झालेलं आहे पॉप्युलेशन आणि येत्या 10 वर्षापर्यंत ते जर 50% डिक्लाइन होण्याचे चान्सेस असतील, तर त्या स्पेसीजना वल्नरेबल स्पेसीज असं म्हटलं जातं. नेक्स्ट कॅटेगरी आहे नियर थ्रेटेनड, a designation applied to species that are close to becoming threatened or may meet the criteria for threatened status in the near future. ज्यांना धोका आहे, ज्या एंडेंजर्ड स्पेसीसकडे जाऊ शकतात, ज्या व्हल्नरेबल स्पेसीसकडे जाऊ शकतात, अशा स्पेसीजना नियर थ्रेटनड, धोक्याच्या मार्गावर असणाऱ्या स्पेसीज असं म्हटलं जातं. नेक्स्ट कॅटेगरी आहे लिस्ट कन्सर्न, अ कॅटेगरी कंटेनिंग स्पेसीज दॅट आर प्रिव्हॅझिव्ह अँड अबंडंट आफ्टर केअरफुल असेसमेंट. ज्यांची काळजी घेतल्यामुळं, केअरफुल असेसमेंट केल्यामुळं त्यांची संख्या वाढू शकते, अशा स्पेसीजना लिस्ट कन्सर्न असं म्हटलं जातं. नेक्स्ट आहे डाटा डिफिशियंट, अ कंडिशन अप्लाइड टू स्पेसीज इन विच अमाऊंट ऑफ अवेलेबल डाटा रिलेटेड टू इट्स रिस्क ऑफ एक्सटिंक्शन इज लॅकिंग इन सम वे. ज्यांचा डाटाच नाही, ज्या एक्सटिंक्शनच्या मार्गावरती आहेत किंवा नाही, त्याच्याविषयी काहीच माहिती नाही, अशा स्पेसीजना डाटा डिफिशियंट असं म्हटलं जातं. आणि लास्ट आहे नॉट इव्हॅल्युएटेड, अ कॅटेगरी यूज्ड टू इन्क्लूड एनी ऑफ द नियरली 1.9 million species described by scientists but not assessed by the IUCN. IUCNनं असेस्ड केलेल्या नाहीत, पाहिलेल्या नाहीत, स्टडी केलेल्या नाहीत, रेकॉर्ड केलेल्या नाहीत, पण सायंटिस्टने त्यांचा अभ्यास केला. अशा 1.9 million स्पेसीज येतात नॉट इव्हॅल्युएटेड स्पेसीजमध्ये. दिस इज अबाउट द कॅटेगरीज ऑफ स्पेसीज गिवन बाय द IUCN. IUCNनं दिलेल्या ह्या कॅटेगरीज आहेत. नेक्स्ट पॉईंट आपण स्टडी करणार आहे कॉन्झर्वेशन ऑफ बायोडायव्हर्सिटी. त्याच्यामध्ये आपण बघणार आहे सुरुवातीला कॉन्झर्वेशनमध्ये म्हणजे बायोडायव्हर्सिटीचं जतन का करायचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा बघायचं आहे आपल्याला व्हाय टू कॉन्झर्व डायव्हर्सिटी, का डायव्हर्सिटी कॉन्झर्व करायची आहे. द रिझन फॉर कॉन्झर्वेशन ऑफ बायोडायव्हर्सिटी कॅन बी क्लासिफाईड इंटू 3 कॅटेगरीज. खाली दिलेल्या कॅटेगरीजमध्ये दिलेले आहे, 3 कॅटेगरीजमध्ये विभागले आहे. नॅरोली युटिलिटेरियन रिझन, ब्रॉडली युटिलिटेरियन रिझन आणि इथिकल रिझन. 3 कारणासाठी आपण बायोडायव्हर्सिटीचं कॉन्झर्वेशन करणार आहे. तर फर्स्ट जे आहे नॅरोली युटिलिटेरियन रिझन आपण बघूया. सिन्स टाईम मेमोरियल ह्युमन्स आर रेपिंग मटेरियल बेनिफिट्स फ्रॉम बायोडायव्हर्सिटी. कितीतरी वर्षापूर्व
वर्षापूर्वीच्या कालावधीपासून आपण बायोडायव्हर्सिटीचा बेनिफिट घेत आहे. इट मे बी डिरायव्हिंग रिसोर्स फॉर बेसिक नीड्स सच एज फूड, क्लॉथ, शेल्टर ऑन इंडस्ट्रियल प्रोडक्ट्स लाईक रेझिन्स, टॅनिन्स, परफ्युम्स, बेस एक्सेट्रा. याचा वापर कशासाठी करतो आपण नक्की बायोडायव्हर्सिटीचा? तर बेसिक नीड जे आहेत आपल्या, फूड असेल, क्लॉथ असेल, शेल्टर असेल किंवा इंडस्ट्रियल यूज असेल, रेझिन तयार करण्यासाठी, टॅनिन, परफ्यूम तयार करण्यासाठी बायोडायव्हर्सिटीचा आपण यूज करत असतो. फॉर ॲस्थेटिक यूज ॲज इन ऑर्नामेंट्स ऑर आर्टफॅक्ट्स. अस्थेटिक यूजमध्ये आपण ऑर्नामेंट्स म्हणून किंवा आर्टफॅक्ट्स म्हणून सुद्धा बायोडायव्हर्सिटीचा वापर करत असतो. मेडिसिनल यूज ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स इज अनादर मेजर फॅक्टर. मेडिसिनल यूज करतो आपण, मेडिसिनल प्लांट्सचा वापर करतो, ॲनिमल्सचाही वापर केला जातो मेडिसिनल यूजमध्ये. हा वेगळा बाजू आहे. इट शेअर्स 25% ऑफ ग्लोबल मेडिसिन मार्केट. अराउंड 25,000 स्पेसीज आर पुट टू यूज बाय ट्रायबल्स वर्ल्ड वाईड ॲज ट्रॅडिशनल मेडिसन्स. जवळपास 25,000 स्पेसीज वापरल्या जातात ट्रॅडिशनल मेडिसिन्स बनवण्यासाठी, आयुर्वेदिक मेडिसिन बनवण्यासाठी. सेव्हरल आर एट टू बी एक्सप्लोर्ड फॉर देअर पोटेन्शियल ॲज मेडिसिनल प्लांट. बरेच त्यापैकी 25,000 स्पेसीसपैकी मेडिसिनल प्लांट्स म्हणूनच ओळखले जातात. नाऊ डेज बायो prospecting of economically important species is carried out. Bioprospecting is systematic search for development of new resources of chemical compound, genes, microorganisms, macroorganisms and other valuable products from nature. बघा, बायोडायव्हर्सिटीचा नॅरोली युटिलिटेरियन रिझन काय आहे, वापरलं जातं, कमी प्रमाणात वापरली जाते. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी फूड असेल, क्लॉथ्स असेल, शेल्टर असेल किंवा इंडस्ट्रियल प्रोडक्ट बनवण्यासाठी असेल किंवा मेडिसिन बनवण्यासाठी असेल, याचा आपण वापर करतो. तर जेनेटिकली डिस्कवरी झाल्यामुळं, बायोटेक्नॉलॉजीचा वापर केला गेल्यामुळं इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट स्पेसीज जे असतात त्यांचं स्पेसीजची संख्या म्हणजे बायोप्रॉस्पेक्टिंग केलं जातं, वाढवली जाते. बायोप्रॉस्पेक्टिंग सिस्टमॅटिक सर्च असतो डेव्हलपमेंटसाठी, न्यू सोर्सेस बनवण्यासाठी, केमिकल कंपाऊंड्स असतील, जीन्स असतील किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील किंवा मॅक्रो ऑर्गॅनिझम्स असतील आणि व्हॅल्युएबल प्रोडक्ट असतील, याचा नेचरकडून आपण कसा वापर करता येईल याच्यासाठी स्टडी केला जातो. सेकंड आहे ब्रॉडली युटिलिटॅरियन रिझन. का वापरायची, कशासाठी वापरले जाते ब्रॉडली आपण बायोडायव्हर्सिटी वापरतो? इफ यू फाइंड आउट द कॉस्ट ऑफ ऑक्सिजन सिलेंडर अँड ट्राय टू कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ ऑक्सिजन वी ब्रीथ विथ सच केस. आपण आत्ता सध्या कोरोना कालामध्ये बघितलं ऑक्सिजनच्या सिलेंडरची व्हॅल्यू किती आहे, किती कॉस्ट असते त्यांची, याचा आपण बघितलं, याचा बऱ्याच विचार केला गेला. आणि ह्याचाच विचार जर आपण नेचरशी रिलेटेड केला तर किती प्रमाणात आपण ऑक्सिजन नेचरकडून वापरला जातो, त्याची कॉस्ट किती होते याचा विचार केला पाहिजे. वी विल अंडरस्टँड व्हॉट नेचर इज गिविंग अस फॉर फ्री. ॲनिमल्स प्ले अ क्रुशियल रोल इन पोलिनेशन अँड सीड डिस्पर्सल. का आपल्याला ते फ्रीमध्ये देते ऑक्सिजन नेचर? तर ह्याच्या पाठीमागं असा रिझन असू शकतो की ॲनिमल्स इम्पॉर्टंट रोल प्ले करतात प्लॅन्टसाठी, पोलिनेशनसाठी किंवा सीड डिस्पर्स करण्यासाठी. कदाचित त्यासाठी आपल्याला ते फ्रीमध्ये ऑक्सिजन देत असतील. Amazon forest is estimated to produce 20% of total oxygen of Earth atmosphere. ॲमेझॉनचं फॉरेस्ट जे आहे खूप मोठं असणारं फॉरेस्ट आहे. तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला दिसेल खूप मोठं असणारं फॉरेस्ट, ॲमेझॉनचं फॉरेस्ट, जे अर्थवरती निर्माण होणाऱ्या ॲटमॉस्फिअरमध्ये असणाऱ्या 20% ऑक्सिजनची निर्मिती त्या ठिकाणी होते. वी नीड टू कन्सिडर रिक्रिएशनल यूज ऑफ डायव्हर्सिटी टू. आपण गरज आहे आपल्याला की डायव्हर्सिटी जतन केली पाहिजे, त्याचा नवीन निर्मिती त्याच्यामध्ये केली गेली पाहिजे.
You must have come across the news about devastating fires in Amazon rainforest in August 2019. 2019 तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच न्यूज येत होत्या की ॲमेझॉन फॉरेस्टमध्ये फायर झालेली आहे, आग लागलेली आहे. दीज आर मेनली कॉजेस इन ब्राझील अँड आर मोअर मॅनमेड दॅन नॅचरल. जनरली ब्राझीलमध्ये असेल किंवा ॲमेझॉन फॉरेस्टमध्ये जनरली असं समजलं जातं की मॅनमेड असणारे थ्रेट जे आहेत जनरली जास्त आहेत. द स्लॅश अँड बर्न पॉलिसी ऑफ लोकल्स टू रिक्लेम फॉरेस्ट लँड अँड कॉज्ड टॉवरिंग 9,06,000 hectares of forest devastation only in the year 2019. We the humans need to rethink about our attitude towards nature. बघा, ब्राझीलमध्ये जर विचार केलं तर 9,06,000 हेक्टर जमिनीवरचे फॉरेस्ट सगळे तोडलं गेलं आणि त्या ठिकाणी टॉवर्स उभारले गेले. एवढ्या टॉवर्स उभारल्या गेल्या, टॉवर उभारण्यासाठी एवढी जमीन वापरली गेली. तर आपण याच्यावरती विचार केला पाहिजे, परत एकदा विचार केला पाहिजे की आपलं नेचरकडं बघण्याचा ॲटिट्यूड बदलला गेला पाहिजे. आपल्याला जर एवढं 20% ऑक्सिजन ॲमेझॉन फॉरेस्टमधून मिळत असेल तर एवढं डिफॉरेस्टेशन करणं चुकीचं आहे. आणि एवढी ऑक्सिजन आपल्याला गरज आहे तेवढा सगळा आपण जर मिळवत असू प्लॅनकडून तर हे थांबवलं गेलं पाहिजे. यासाठी आपण ब्रॉडली युटिलिटेरियन रिझन म्हणजे ही जी कारणं आहेत ब्रॉड यूज केला जातो, युटिलाइज केली जाते आपली बायोडायव्हर्सिटी, ही कारणं आहेत त्याच्या पाठीमागची, याच्याविषयी आपण विचार केला गेला पाहिजे. तिसरं आहे इथिकल रिझन. वी हॅव नो राईट टू डिस्ट्रॉय द डायव्हर्सिटी सिम्पली बिकॉज वी शेअर द अर्थ विथ देम. All living beings have equal right to survive irrespective of their known or prospective economic use. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमला अर्थवरती सर्वाईव्ह होण्याचा इक्वल अधिकार आहे. जसं आपण अर्थवरती राहतो तसंच बायोडायव्हर्सिटीमध्ये असणारा प्रत्येक ऑर्गॅनिझम आपल्या अर्थवरती राहतो. त्यामुळं कायदा असा आहे की प्रत्येक व्यक्तीला तसंच प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमला जगण्याचा समान हक्क आहे. म्हणून आपण बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्व केली पाहिजे. आता कशी बायोडायव्हर्सिटी मग कॉन्झर्व करायची? हाऊ डू वी कॉन्झर्व बायोडायव्हर्सिटी? कशा प्रकारे कॉन्झर्व करू शकतो? कॉन्झर्वेशन मीन्स सस्टेनेबल यूज ऑफ नॅचरल रिसोर्सेस. देर आर 2 मेन टाईप्स ऑफ कॉन्झर्वेशन स्ट्रॅटेजीज. सस्टेनेबल यूज केला पाहिजे, गरजेपुरता वापर केलाच पाहिजे. आणि 2 प्रकारे आपण बायोडायव्हर्सिटीचा कॉन्झर्वेशन करू शकतो. पहिलं आहे इन सिटू कॉन्झर्वेशन. प्रोटेक्शन ऑफ ॲन ऑर्गॅनिझम्स विल ॲटोमॅटिकली टेक प्लेस इफ इट्स नॅचरल हॅबिटेट इज प्रोटेक्टेड. ॲनिमल्सना किंवा ऑर्गॅनिझम्सला आपोआपच प्रोटेक्शन दिलं जातं जर त्यांच्या नॅचरल हॅबिटेटला प्रोटेक्शन दिलं गेलं तर. अनाऊन्सिंग कान्हा फॉरेस्ट ॲज टायगर रिझर्व. तर कन्हा फॉरेस्ट जे आहे अनाऊन्सिंग कान्हा फॉरेस्ट जे आहे ते टायगर रिझर्व म्हणून त्या फॉरेस्टला प्रोटेक्शन दिलेलं आहे. त्याच्या नॅचरल टायगरच्या नॅचरल हॅबिटेटलाच प्रोटेक्शन दिल्यामुळं टायगरसुद्धा काय झालेले आहेत ते असणारे प्रोटेक्ट झालेले आहेत. दिस इज कॉल्ड इन सिटू कॉन्झर्वेशन. म्हणजे नॅचरल हॅबिटेटला प्रोटेक्शन दिल्यामुळं तिथल्या ऑर्गॅनिझम्सला प्रोटेक्शन दिलं जातं. याला इन सिटू कॉन्झर्वेशन असं म्हटलं जातं. दिस इज द मोस्ट अप्रोप्रिएट मेथड ऑफ कॉन्झर्वेशन. इट इज नथिंग बट कॉन्झर्वेशन ॲट होम. त्यांच्याच घरामध्ये त्यांना कॉन्झर्वेशन द्यायचं म्हणून याला ॲट होम कॉन्झर्वेशन असं म्हटलं जातं. अराउंड 34 बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्स हॅव बीन आयडेंटिफाईड बाय द कॉन्झर्वेशनिस्ट. दीज आर the regions with high species richness as well as density. These areas need to be protected strategically by setting legislative measures
अपार्ट फ्रॉम अवेअरनेस अँड कॉन्झर्वेशन. जवळपास 34 बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्स आहेत, त्यांना कॉन्झर्वेशन दिलं गेलं पाहिजे. In situ conservation also includes introduction of varieties of traditionally used into farming and horticulture. Example in Maharashtra, Paura tribals in Satpura have protected varieties of corn with different colorless kernels. ह्याचं एक उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे आपण इन सिटू कॉन्झर्वेशनमध्ये फार्मिंगमध्ये सुद्धा किंवा हॉर्टिकल्चरमध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटीचं कॉन्झर्वेशन करू शकतो. एक मेज कॉर्नची व्हरायटी कलर्ड केरेनेल्स जे असतात, वेगवेगळ्या कलर्ड केरेनेल्स असतात, त्याचं हॉर्टिकल्चरमध्ये प्रोडक्शन केलं जातं पावरा ट्रायबल्समध्ये, सातपुडामध्ये. हे एक त्याचं उदाहरण आहे. इन इंडिया हॅज 3 ऑफ वर्ल्ड्स बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्स. इंडियामध्ये 34पैकी 3 बायोडायव्हर्सिटीचे हॉटस्पॉट्स आहेत. वेस्टर्न घाट्स, इंडो बुर्मा अँड ईस्टर्न हिमालया. यांना आपण काय केलं पाहिजे तर प्रोटेक्शन दिलं पाहिजे. इट हॅज बीन एस्टिमेटेड दॅट प्रोटेक्शन ऑफ दीज डायव्हर्सिटी रिचनेस हॉटस्पॉट्स कुड रिड्यूस एक्सटिंक्शन रेट बाय ऑलमोस्ट 30%. जर आपण याला प्रोटेक्शन दिलं तर 30% एवढं आपण बायोडायव्हर्सिटीमध्ये होणारं एक्सटिंक्शन थांबवू शकतो. इंडिया ॲट प्रेझेंट हॅज 14 बायोस्फियर रिझर्व्स, 90 नॅशनल पार्क्स अँड 448 वाईल्ड लाईफ सँच्युरीज. इन सिटू कॉन्झर्वेशनमध्ये नॅशनल पार्क आणि वाईल्ड लाईफ सँच्युरीज येतात, अभयारण्य आणि नॅशनल पार्क्स येतात. आपल्या इंडियामध्ये 14 बायोस्फियर रिझर्व आहेत, 90 नॅशनल पार्क्स आहेत आणि 448 वाईल्ड लाईफ सँच्युरीज आहेत. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 5 नॅशनल पार्क आहेत आणि 11 सँच्युरीज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. ही संख्या तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे एक्स सिटू कॉन्झर्वेशन. समटाइम्स वेन अ स्पेसीज क्रिटिकली एंडेंजर्ड, स्पेशल मेजर्स हॅव बीन अंडरटेकन टू प्रोटेक्ट इट. एक्स सिटू कॉन्झर्वेशनमध्ये त्यांना एखाद्या स्पेसीज खूपच क्रिटिकली एंडेंजर्ड असतील तर त्यांना त्यांच्या हॅबिटॅटमधून बाहेर काढून प्रोटेक्शन द्यावं लागतं, त्यांची केअर घ्यावी लागते. त्यांच्या हॅबिटॅटमधून बाहेर घेऊन त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं, म्हणून ह्याला एक्स सिटू कॉन्झर्वेशन असं म्हटलं जातं. इट माइट बी प्रोटेक्टेड इन कॅप्टिव्हिटी ॲज वन ऑफ द मेजर्स ऑफ प्रोटेक्शन. कॅप्टिव्हिटीमध्ये त्यांना ठेवलं जातं, ह्याचं एक उदाहरण प्रोटेक्शन दिलं जातं त्याला एक. दिस इज कॉल्ड एक्स सिटू कॉन्झर्वेशन. बाहेर काढून त्यांना प्रोटेक्शन दिलं गेलं म्हणून ह्याला एक्स सिटू कॉन्झर्वेशन असं म्हटलं जातं. इन दिस टाईप ऑफ कॉन्झर्वेशन लिव्हिंग बीइंग्स आर प्रोटेक्टेड अवे फ्रॉम देअर नॅचरल हॅबिटॅट्स इन अ स्पेशियल सेटिंग. त्यांच्या नॅचरल हॅबिटॅटपासून लांब त्यांना ठेवलं जातं आणि स्पेशल ट्रीटमेंट म्हणजे त्यांच्या नॅचरल हॅबिटॅटमध्ये जसं त्यांना मिळतं तसं वातावरण त्यांना प्रोव्हाइड केलं जातं. मग ह्याच्यामध्ये काय येतं तर वाईल्ड लाईफ सफारी पार्क येतात, झुऑलॉजिकल पार्क्स येतात, बोटॅनिकल गार्डन्स येतात. ही त्याची उदाहरणं आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्हाला याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर कॅप्टिव्हिटीमध्ये ठेवल्या गेलेल्या आहेत. क्रोकोडाईल बँक आहे, एक्झाम्पल क्रोकोडाईल बँक ऑफ चेन्नई. चेन्नईमध्ये क्रोकोडाईल कॅप्टिव्हिटीमध्ये ठेवलेले आहेत, प्रोटेक्ट केलेले आहेत, बघण्यासाठी ठेवलेले असतात. तुम्हाला झुऑलॉजिकल पार्क माहिती असतील, बोटॅनिकल गार्डन्स माहिती असतील, हे एक्स सिटू कॉन्झर्वेशनचे भाग येतात. अशा प्रकारे हे आपण एक्स सिटू कॉन्झर्वेशन करू शकतो. नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे एक्स सिटू कॉन्झर्वेशन बरोबरच काही बायोलॉजिकल ॲक्ट निर्माण केले आहेत. बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ॲक्ट निर्माण केला आहे 2002मध्ये. तो काय आहे बघूया आपण. बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ॲक्ट 2002. इंडिया पार्टिसिपेटेड इन अर्थ सुमित रिओ दी जेनेरिओ अँड इज अ पार्टी ऑफ कॉन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी. आपल्या अर्थ सुमित रिओ डी जेनेरो या पार्टीमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेली इंडियाने आपल्या बायोलॉजिकल डायव्हर्सिटी कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी CBD 1992 in order to provide framework for the sustainable management and conservation of our country natural resources. Government passed Biological Diversity Act BD Act in the year 2002 in compliance with CBDनं सांगितल्यामुळं कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी या युनिटनं सांगितलं गेल्यामुळं आपल्या इंडियामध्ये
इंडियन गव्हर्मेंटनं बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ॲक्ट BD ॲक्ट 2002मध्ये आणला. द लॉ ब्रॉडली डिफाईन्स बायोडायव्हर्सिटी ॲज प्लांट्स, ॲनिमल्स अँड मायक्रो ऑर्गॅनिझम्स अँड देअर पार्ट्स, देअर जेनेटिक मटेरियल्स अँड बाय प्रोडक्ट्स. याच्यामध्ये सगळ्यालाच प्रोटेक्शन दिलेलं आहे. बायोडायव्हर्सिटीमध्ये प्लांट्स, ॲनिमल्स, मायक्रो ऑर्गॅनिझम्स, त्यांचे पार्ट्स असतील, जेनेटिक मटेरियल असेल, बाय प्रोडक्ट्स असतील. इट एक्सक्लूड्स व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स अँड ह्युमन जेनेटिक मटेरियल. याच्यामधून एक्सक्लूड केलेलं आहे व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्सना आणि ह्युमन जेनेटिक मटेरियलला. रेग्युलेशन ऑफ ॲक्सेस टू इंडियन बायोलॉजिकल रिसोर्सेस ॲज वेल ॲज सायंटिफिक cataloging of traditional knowledge about ethnobiological materials were the main objectives for proposing this act. जनरली रिसोर्सेस वापरण्यावरती निर्बंध घालणं, त्याच्याबरोबर ट्रॅडिशनल व्हरायटीज ज्या होत्या त्यांच्याविषयी नॉलेज मिळवणं, इथनोबायोलॉजिकल मटेरियल कलेक्शन करणं, हे सगळे मेन रिझन आहेत त्याच्यामध्ये ॲक्ट निर्माण करण्यामध्ये. 3-tier systems has been established with National Biodiversity Authority NBA at the national level, the State Biodiversity Board at the state level, and Biodiversity Management Committees at the local level for approval of utilization of any biological resources for commercial or research purpose. 3 लेवलमध्ये हे निर्बंध घातले जातात. नॅशनल बायोडायव्हर्सिटी अथॉरिटीकडून नॅशनल लेवलला, स्टेट बायोडायव्हर्सिटी बोर्डकडून स्टेट लेवलला आणि बायोडायव्हर्सिटी मॅनेजमेंट कमिटीजकडून लोकल लेवलला. त्यांची परमिशन तुम्हाला काढावी लागते. बायोडायव्हर्सिटीमध्ये असणाऱ्या रिसोर्सेसचा वापर तुम्ही कमर्शियल करणार असाल किंवा रिसर्च पर्पजसाठी करणार असाल तर तुम्हाला या लोकांची किंवा या कमिटीजची तुम्हाला परमिशन काढावी लागते. इट इज मॅन्डेटरी फॉर फॉरेनर्स, NRIs ॲज वेल ॲज इंडियन सिटिझन्स अँड इन्स्टिट्यूशन्स टू सीक परमिशन फ्रॉम NBA बिफोर एक्सप्लॉयटिंग लोकल रिसोर्सेस. तुम्हाला फॉरेनर्स असतील किंवा इंडियन्स असतील, कुणीही असेल, त्यांना परमिशन काढावी लागते NBAकडून, नॅशनल बायोडायव्हर्सिटी अथॉरिटीकडून कोणतेही लोकल रिसोर्सेस यूज करण्यापूर्वी. NBA हॅज पॉवर ऑफ सिव्हिल कोर्ट. नॉट सीकिंग अप्रुव्हल ऑफ NBA कॅन इन्क्युअर जेल अँड फाईन अप to 10 lakh rupees. जर तुम्ही NBAनं तर जर तुम्हाला अप्रूव्ह केलं नसेल, तुम्हाला परमिशन दिली नसेल, तर तुम्हाला सिव्हिल कोर्टकडून जेल होऊ शकते किंवा 10 लाख एवढा फाईन बसू शकतो. तर असा असणारा हा बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ॲक्ट 2002मध्ये आलेला आहे. तुम्हाला पुस्तकामध्ये राहीबाहीविषयी माहिती दिलेली आहे, ती वाचा. कॉन्झर्वेशनमध्ये त्यांचा खूप मोठा रोल येतो. इथं आपला हा टॉपिक संपलेला आहे. या टॉपिकवरती तुम्हाला कंपल्सरी 3 मार्क्सचे किंवा विथ ऑप्शन 4 मार्क्सचे प्रश्न येणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्झर्वेशनचे टाईप्सवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. कॉजेस ऑफ लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटीवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. याच्यावरती जास्त भर द्या. कॉजेस ऑफ एक्सटिंक्शन किंवा कॉजेस ऑफ बायोडायव्हर्सिटी लॉस, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला विचारले जाऊ शकतात प्रश्न ते म्हणजे कॉन्झर्वेशनचे टाईप्सवरती. तर हा टॉपिक 3 आणि विथ ऑप्शन 4 मार्कासाठी असणार आहे. तर या लेक्चरमध्ये हा टॉपिक संपलेला आहे. इथं थांबतो आहे आपण. थँक्यू.